वर्धन असते. अंजना माताजी आवाज येतोय व्यवस्थित? हो माताजी, येतोय व्यवस्थित. येतोय ना? ठीक आहे. तर मी प्रार्थनेने सुरुवात करते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिने इति नामिने नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप स्वागत आहे. आपण सुरुवात करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करूया. भगवंतांच्या याही मूर्तीला वंदन करून साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. नरसिंहाची ही मूर्ती आहे. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला सादर प्रणाम करून आपण आपल्या 13व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत, ज्यामध्ये आपण आज ज्ञान योगामध्ये शिरणार आहोत. ज्या भक्ती मार्गातून आपण आज ज्ञान योगामध्ये जाणार आहोत. मग ज्या कर्मातून आपण भक्ती बघितली, भक्तीचा प्रत्यक्ष भक्तीचे मार्ग बघितले. मग जसं मी म्हटलं तुम्हाला तसं काहींनी रिप्लाय पण केलाय. मला फक्त मालती माताजी आणि शोभा माताजींचे नंबर लागतील, तर ते प्लीज चॅटमध्ये टाकून ठेवा. मालती माताजी आणि शोभा माताजी, तुमचे फोन नंबर तुमच्या ग्रुपमध्ये आपल्या मला दिसले नाही कारण तुमची नावं नव्हती. वृषाली माताजी आणि प्रशांत प्रभूजींचा मिळालाय. तर मालती माताजी आणि शोभा माताजींनी काल जी इच्छा व्यक्त केलेली व्हॉलेंटिअरिंगची, तर त्या दृष्टीने त्यांना ग्रुपमध्ये ऍड करता येईल. तर अशा या आपण भक्तीच्या सेवा बघितल्या. मग कशा प्रकारे आपण भक्ती बघितली की अनन्य भक्ती, साधना भक्ती, निष्काम कर्म भक्ती, आणि मग तसंही नसेल तर ज्ञानातून, ध्यानातून, आणि मग त्या कर्मफळाची पूर्णपणे अपेक्षा त्यागून त्या कर्मफळाला भगवंतांना अर्पण करून ते अकर्म कसं काय साधायचं आणि निष्काम कर्मातून ते साधायचं, या गोष्टीला आपण जाणून घेतलेलं आहे. आणि मग भगवंतांनी जशी म्हटलं की आपण ऍडजस्ट करत नाही होतो. भगवंतांनी सांगितलंय जर तू अनन्य भक्ती करू शकत नसशील तर तू ते नियम पाळ. जर नियमही पाळू शकत नसशील तर तू निष्काम कर्म, माझ्यासाठी कर्म कर. मग तेही नसेल तर भगवंत सांगतायत काहीतरी तुझं, मी तुला सगळं जसं आहे तसं स्वीकारलंय, पण तुझा वेळ, तुझा पैसा किंवा तुमचे जे काही अर्थार्जन करता आहे, तुम्ही जे काही ग्रहण करता आहे, त्याचं एक
एक कुठल्याही प्रकारची कृतज्ञता म्हणून ते व्यक्त करणं हे भगवंत सांगतात. आणि अशा प्रकारे या सेवा आणि मग हे ध्यानातून आपण जाणू शकतो. ज्ञानातून हे ज्ञान घेऊन आपण पुढे जाऊ शकतो. ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि या ज्ञानापेक्षा कर्मफळाचा त्याग श्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच अशा निष्काम कर्मातून आपण अकर्म साधू शकतो आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे विलीन होऊ शकतो. मग ज्या आपण म्हटलं की ज्या इंद्रिय सुद्धा जी मध्ये येत होती त्या डोळ्यांचाही त्याग केलाय बिल्वमंगल ठाकूरांनी. जसं तुलसीदासांची सुंदर कथा वृषाली माताजींनी छान शेअर केली, त्याच प्रकारे आपण जी बिल्वमंगल ठाकूरांची कथा ऐकली की ज्यांनी डोळ्यामध्ये ती पिन घालून मग स्वतःचे डोळे काढले आणि ती डोळे कुठेतरी मध्ये येत होते आपल्या ती भक्ती मार्गामध्ये, म्हणून त्यांनी त्याचा त्याग केलेला आहे. अशी ही अनन्यसाधारण भक्ती आणि असे हे शुद्ध भक्त, दृढ भक्तीमध्ये दृढ असलेले भक्त. मग आपण आजच्या या ज्ञान मार्गामध्ये का जाणार आहोत? कारण मग मला सांगा बरं चॅटमध्ये थोडंसं विचार करून, कर्मयोग झालाय, आता भक्ती योग झालाय, मग ज्ञान योगामध्ये. येस, थँक्यू माताजी, थँक्यू. मी लिहून घेते तुमचे नंबर. सांगा तुम्ही का भक्तीच्या मार्गातून आपण ज्ञानाकडे चाललो आहोत? थोडासा विचार करून काही उत्तर मिळत आहेत का चॅटमध्ये? भक्तीचा मार्ग झालेला आहे आणि मग त्यानंतर आपण कसं ज्ञानयोगामध्ये जातोय. मालती माताजी तुमचाही नंबर शेअर करून ठेवा, मी नोट करून ठेवीन नंतर. मग जर कर्मयोगातून, जशी कर्मातून आपण भक्ती साधलेली आहे, प्रत्यक्ष भक्तीचा मार्ग हा सुंदर असा अवीट गोडी आपण भक्तीची ऐकली की कशा प्रकारे भक्ती करावी. मग ज्या 7व्या अध्यायापासून आपण भक्ती मार्गाला सुरुवात केली, कुठल्या 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण येतात, कुठल्या 4 प्रकारचे येऊ शकत नाहीत. त्यानंतर मग ज्या आयुष्यभर भगवंतांच्या भक्तीचा सराव करावा, कारण या नामस्मरण जर आयुष्यभर केलं तर निश्चितच मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण केलं जाईल, याची भगवंत काळजी घेत आहेत. मग ज्या 9व्या अध्यायामध्ये राजगुह्य ज्ञान भगवंतांनी दिलंय की अशी ही भक्ती ही अत्यंत सुलभ आणि अत्यंत सुखकारक आहे. याचं आचरण, भक्ती कशी करावी यासाठी स्टडी हवा माताजी. येस, भक्ती कशी करावी ते तर आपण 12व्या अध्यायात शिकलोय, पण अजून अजून काय करता येईल? का ज्ञान मिळालंय? ज्ञान मिळतंय, भक्तीचं ज्ञान मिळतंय, बरोबर. कारण आपण ज्या भक्तीला ज्ञानातून जाणणार आहोत ते ज्ञान कुठेतरी भक्तीतच विलीन होतंय. पण काय मुख्य जाणायचंय आपल्याला? काही काढू शकता, काही सांगू शकता? ठीक आहे, हरकत नाही, काही काही हरकत नाही. मग हे ज्ञान का घेतलंय बघा, जर आपण तुमच्या समोरच उत्तर आहे त्याचं, ज्ञान कसं, किंवा जर भक्ती हा कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायात ज्ञान का मांडले आहे? संपूर्ण भगवद्गीता हीच भक्ती आहे खरं. पहिले 6 अध्याय कर्मातून भक्ती कशी मिळवायची यावर चर्चा करतात. शेवटच्या 6 अध्यायांमध्ये ज्ञानाद्वारे ते कसे मिळवायचे, जसं आता वसुधा माताजींनी सांगितलं की मग ज्ञानाद्वारे कशी भक्ती मिळवायची हे ज्ञानाचे अध्याय सांगतात, ज्ञानयोग. आणि मधले 6 भक्तीचीच चर्चा करतात. 12व्या अध्यायात कृष्णाने स्पष्ट केले की वैयक्तिकरित्या त्याच्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून कसे मुक्त करता येईल. मग जे भगवंतांच्या शुद्ध भक्तीमध्ये पूर्णपणे विलीन आहेत त्यांना भवसागरातून पार करण्यासाठी भगवंत तिथे आहेत. आणि म्हणून शेवटचे 6 अध्याय भौतिक जगापासून, बघा, मग ही भक्ती साधण्यासाठी भौतिक जगापासून अलिप्तता कशी घ्यावी आणि कसं स्वतःला या या सगळ्या
पूर्णपणे वेष्टिलेल्या या मायेपासून कशा प्रकारे स्वतःला सोडवावं आणि कशा प्रकारे स्वतःला बाहेर काढावं याचं जास्तीत जास्त तत्वज्ञान आपल्याला या तत्वज्ञानाचं ज्ञान या 13व्या अध्यायापासून मिळतं. ज्ञानाचा हा उपयोग करून मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि कृष्णासाठी आसक्त, मग ती अनर्थ निवृत्ती आणि मग रुची निष्ठा आणि भगवंतांप्रती आसक्ती, कृष्णासाठी आसक्त होण्यासाठी होतो. आणि म्हणून जेव्हा आम्ही भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो तेव्हा तो भक्तीचाच एक भाग बनतो. ज्ञानातून भक्ती म्हणजेच भक्ती हो, की म्हणूनच त्या भक्तीचाच तो एक भाग बनतो. ज्ञान हे भक्तीचाच भाग बनतं जेव्हा त्यातून भक्ती साधली जाते. आणि म्हणून या ज्ञानाला कसं जाणायचं आहे. मग या ज्ञानाला घेण्यासाठी कशा प्रकारे अर्जुनाला जसे आधी 8व्या अध्यायामध्ये आपल्याला काही 8 प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत भगवंतांनी. त्याच प्रकारे आता अर्जुनाला एक 6 प्रश्न पडलेले आहेत ज्यांच्या संज्ञा भगवंतांना अर्जुनाला जाणून घ्यायच्या आहेत. मग अर्जुन भगवंतांना विचारतोय की हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, मला ना थोडा नेटचा पण प्रॉब्लेम होत आहे, तर काय असेल तर सांगा. नक्की नक्की माताजी नक्की. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे माझ्या प्रिय कृष्णा, मला प्रकृती म्हणजे स्वभाव, पुरुष म्हणजे भोग घेणारा आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायचे आहे. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. माताजी, इथे जरा पाऊस आहे ना, त्यामुळे नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम. अच्छा, तिकडे पाऊस चालू झालाय. हो, पाऊस अजून आहे. तरी दिसत नाहीये. सुरुवात होईल मला वाटतं. हो, इथे पाऊस खूप खूप येतो आणि अचानक बंद होतो आणि तेच चालू आहे. त्याच्यामुळे त्यामुळे थोडं. बरं हो. हरकत नाही. काही असेल तर मी तुम्हाला सांगेन. नक्की हो नक्की. माताजी, ठीक आहे. नक्की. हरे हरे कृष्ण. कृष्ण. तर अर्जुन भगवंतांना विचारतोय, मग हे काय प्रश्न आहेत 6 प्रश्न. तर मला प्रकृती म्हणजे काय जाणायचं आहे. मग या चार्ट प्रमाणे तसं की प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय आहे, ज्ञानम म्हणजे काय आहे. मग सर कठीण नाहीये हा अध्याय, पण समजायला थोडंसं विश्लेषित आहे किंवा थोडंसं कठीण हा शब्द वापरेन मी, पण थोडंसं जाणायला कठीण आहे. म्हणून जरा त्या संज्ञा जाणून घ्या काय आहे ते. तर तुम्हाला खूप सोपं, मी जेवढा प्रयत्न असेल तितक्या सोप्यातल्या सोप्या शब्दात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. तर ही प्रकृती म्हणजे जशी आपण अधिभूत बघितलं तसाच हा भौतिक निसर्ग म्हणजे प्रकृती. पुरुष म्हणजे या प्रकृतीचा भोग घेणारा जो परमात्मा, जो पुरुषोत्तम आहे, जे प्रकृतीचे उपभोग घेणारा. क्षेत्र, मग हे क्षेत्र म्हणजे काय, तर हे शरीर. हे 24 तत्वांनी, ज्या सांख्य योगातून आपण जाणणार आहोत, किती तत्व आपण जाणली आहेत. मग परवा 16 तत्व असं भागवतामध्ये प्राणचैतन्य प्रभूजींनी सांगितलं. पण शेवटी ते एकंदर जर केलं त्याचं गणित, तर ते 16 म्हणजेच 24 तत्वांचंच आहे. कुठेतरी तिथे फक्त ती विश्लेषित स्वरूपात सांगितली नाहीयेत. अशा प्रकारे या क्षेत्र म्हणजे हे शरीर आहे आणि क्षेत्रज्ञ या शरीराला जाणणारे कोण आहेत, 2 क्षेत्रज्ञ आहेत. जो आत्मा आहे त्या शरीरामधला आणि परमात्मा जो त्याच्या शरीरातच प्रत्येक जीवाच्या शरीरामध्ये, प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये वसलेला परमात्मा हा क्षेत्रज्ञ आहे. असे हे 2 क्षेत्रज्ञ आहे. जो सर्व शरीर, जो परमात्मा आहे तो सर्व शरीर जाणतो आणि जो आत्मा आहे ते स्वतःच शरीर जाणू शकतो. मग ज्ञानम म्हणजे काय, तर या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांच्या संलग्नतेला जाणणं. आणि या सगळ्यात उच्च ध्येय काय आहे, ज्ञानम म्हणजे काय, ज्ञानाचं ध्येय, ज्ञेय म्हणजे काय, तर परमात्म्याला जाणणं. या ज्ञानम न्यायाचं जे काही ज्ञान घेतलं जाईल या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाबद्दल, त्या ज्ञानाला घेऊन काय ध्येय साधायचंय, ज्ञानाचं ध्येय, ज्ञेय म्हणजेच त्या परमात्म्याला जाणणे, हे त्याचं ध्येय असेल. अशा प्रकारे आपण या सगळ्या संज्ञांना जाणलेलं आहे. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत, क्षेत्र क्षेत्रज्ञयोर्ज्ञानं यज्ञाममतं मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे भारत, मी सर्व शरीरामधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण आणि हे शरीराने त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून या ज्या अवस्था आपल्याला दिसत आहेत ना, तर याच्यामध्ये बघा, पहिली जी जागृत अवस्था आहे, दुसरी आहे ती थोडीशी जेव्हा आपण म्हणतो ना, थोडीशी एक
पहुडलाय किंवा थोडीशी डुलकी लागलीये किंवा अर्धवट अशा झोपेत, तर ते त्या वेळेला काय असतं, त्यानंतर पूर्ण झोपेमध्ये काय असतं आणि जी स्वप्नावस्था असते त्याला काय म्हटलं जातं. तर बघा त्या जागृत अवस्थेमध्ये आपल्याला काय दिसतंय, की मनुष्य जागा आहे, शरीर मन हे सगळं जागा आहे. ते आत्मा परमात्मा याला सगळं कळतंय. त्यानंतर ज्याचं शरीर झोपलेलं आहे पण मन जागा आहे, मनामध्ये असंख्य विचार चालू आहेत, त्याचा आत्मा आणि परमात्मा हे सगळं जाणतोय. मग जेव्हा पूर्णपणे झोपेत आहे तेव्हा ते शरीरही झोपलंय, मनही झोपलंय, कुठलेही विचार झोपलेलं आहे, मन पूर्णपणे निद्रिस्त अवस्थेत आहे, परंतु आत्मा आणि परमात्म्याला मात्र सगळं माहितीये काय चालू आहे. आणि माझी तुरिया अवस्था आहे, जी स्वप्नावस्था आहे, त्यातही मग ज्या भगवंतांशी जोडलं जाणं, जी अवस्था म्हणजे ज्या भगवंतांशी जोडलं जाणं, अशा या अवस्थेला मग शरीरामधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचं तू जाण आणि हे शरीर आणि त्यांच्या क्षेत्रज्ञाला जाणणं हेच ज्ञान होय. मग या अशा प्रकारे त्या शरीराचा आत्मा आणि परमात्मा, हा आत्मा या परमात्म्याचाच अंश आहे आणि कशा प्रकारे तो परमात्म्याशी ज्या अवस्थेमध्ये जोडला जातो त्याला तुरिया अवस्था असं म्हणतात. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या परमात्म्याच्या अस्तित्वाची जाणीव होते. जसं आपण म्हटलं की ज्या 3ऱ्या-4थ्या अध्यायामध्ये मग ती रथातली आरूढ व्यक्ती ही आत्मा आहे, पण तो आत्म्याकडे लक्षच नाहीये, कारण फक्त मन, इंद्रिय आणि बुद्धी याच्यावरती सगळी कामवासना वेष्टिलेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारे आत्मा आणि परमात्मा यांचं जे ज्ञान घ्यायचंय ते ज्ञान म्हणजेच ज्ञानम आहे. मग अशा या आकृतीतूनही आपल्याला जाणायचंय. काय दिसतंय बरं समोर तुम्हाला? येस माताजी, बरोबर मनीषा माताजी. भक्ती कशी करावी त्याचं ज्ञान घेण्यासाठी ज्ञानयोग आहे नक्कीच. मालती माताजींचा नंबर दिलाय त्यांनी. एक मिनिट हा. एक मिनिट द्या हा मला. ओके, ठीक आहे. सो आता काय दिसतंय समोर सांगितलं तुम्ही? आभाळ दिसतंय, शेत दिसतंय, शेतकरी दिसतोय, बरोबर, निरभ्र आकाश, निळे कलरफुल आकाश आणि गवताला अशी जमीन. येस. आणि आणि काय दिसतंय तुम्हाला? आणि ह्या काय आहेत? उजव्या साईडला काय आहे हे? सूर्यमध्ये सूर्यदेव आहेत. अगदी बरोबर शुभांगी माताजी. आणि म्हणून हे जे क्षेत्र, मग जाणून काय घ्यायचंय, तर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. मग हे जे शेत आहे, हा जो शेतकरी दिसतोय तो त्याच्या क्षेत्राला जाणतोय, त्याचं जेवढं शेत आहे तो जाणतोय. पण जो क्षेत्रज्ञ आहे, हा एक क्षेत्रज्ञ आहे, परंतु हा क्षेत्रज्ञ जो परमात्मा आहे तो सर्वांचं शेत जाणतोय. म्हणजे सूर्यदेव हे सगळीकडे प्रकाश देत आहेत, सगळ्या शेतांना प्रकाश देत आहेत, परंतु हा परमात्मा, हा आत्मा हा फक्त त्याच्याच शरीराला, जसा हा शेतकरी फक्त त्याच्याच क्षेत्राला, त्याच्याच शेताला जाणू शकतो, परंतु परमात्मा हा सगळ्यांची शेत जाणू शकतो. त्याचप्रमाणे हा क्षेत्रज्ञ म्हणजे कोण, तर आत्मा आणि परमात्मा यांना जे क्षेत्रज्ञ म्हटलेलं आहे, त्या क्षेत्रज्ञाला जाणणं म्हणजे काय, तर क्षेत्रज्ञ हा आत्मा जो आहे तो त्या आपल्या आपल्या शरीराला जाणतो, पण परमात्मा या सगळ्यांच्या शरीराला जाणतो, कारण प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्म्याचं निवासस्थान आहे. आणि म्हणूनच असा आत्मा आणि परमात्मा हा या हृदयामध्ये निवास करत असतो. असं हे ज्ञान बघा. मग जसं म्हटलं की याला प्रत्येकाला शास्त्राचा आधार आहे आणि वेदांमध्ये जे व्यासमुनी आपल्याला दिसत आहेत समोर, त्यांनी हे लिहिलेलं आहे की, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रामध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून त्याचे कारण आणि परिणाम मग ज्ञान, विशेष करून हे ज्ञान त्याचं कारण आणि परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये हे सगळं प्रमाणित करण्यात आलेलं आहे आणि वैदिक ग्रंथामध्ये याचं सगळ्याचं वर्णन केलेलं आहे. कशा प्रकारे? तर क्षेत्रज्ञ, ज्या कठोपनिषदामधली आकृती पुढे जाऊन तुम्हाला दाखवणार आहे की हे क्षेत्रज्ञ आणि क्षेत्राची संलग्नता काय आहे, काय करतात क्षेत्रज्ञ, आत्मा आणि परमात्मा हे काय करत असतात शरीरामध्ये. मग या सगळ्याचं ज्ञान घेण्यासाठी, या सगळ्याच्या ज्ञानासाठी विविध वैदिक ग्रंथांमध्ये पण त्याचं वर्णन केलेलं आहे, जे वेदव्यासांतर्फे आपल्याला दिसतं आहे की ज्याचं कोशांमध्ये रूपांतर केलेलं आहे. मग कशा प्रकारे नमूद केलेलं आहे बघा की जो अन्नमय, मग कशा प्रकारे आपण भगवंताला जाणणं, मग जे गॉड रिअलायझेशन आपण म्हटलं तर ते वेगवेगळ्या या कोशांमध्ये कशा प्रकारे आपण परमात्म्याला जाणू शकतो. आत्मा आणि परमात्मा हे क्षेत्रज्ञ आहेत हे जाणलंय आणि त्यानंतर मग ज्या प्रकारे ज्या कोशामध्ये आपण त्यांना जाणतो ते अन्नमय, प्राणमय, ज्ञानमय, विज्ञानमय आणि आनंदमय असे हे कोश आहेत. ज्याच्यामध्ये अन्नमय कोश हा सगळ्यात खालचा स्तर आहे, ज्याच्यामध्ये मनुष्य अन्नातून भगवंताला जाणण्याचा, की हे अन्न हे परब्रह्म आहे आणि या अन्नातून भगवंताला जाणण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर काय आहे तर प्राणातून, मग कुठेतरी श्वासोच्छ्वास म्हणजे कुठेतरी लाईफ मध्ये, आपल्या या जीवनामध्ये मग परमात्म्याचं स्थान काय आहे आणि मग ते कुठेतरी जे जाणीव हळूहळू होऊ लागते त्या आत्म्याची, परमात्म्याची, तेव्हा या प्राणांतून परमात्म्याला जाणण्याचं, त्या जो प्राणाचा आयाम जो परमात्म्याला जाणू शकतो आणि अशा प्रकारे श्वासातून परमात्म्याला जाणलं जातं. त्यानंतर मनोमय, मग ज्या माइंड, मग ज्या मनाच्या लेवलवरती भगवंतांना जाणलं जातं. कशा प्रकारे? तर मी कोण आहे, मग हे माझं आध्यात्मिक ज्ञान, मग जसं आधी सांगितलं अध्यात्म हा मूळ स्वभाव आहे, त्याप्रमाणे हे ज्ञान घेऊन कशा प्रकारे स्वतःला त्या आध्यात्मिक मार्गावरती उन्नत करण्यासाठी आणि मग या मायेची, या तो स्वतःला जाणू शकतो, मी शरीर नाही मी आत्मा आहे, या गोष्टीला कुठेतरी जाणू शकतो, असे हे ज्ञान घेऊन ते आचरणात आणू शकतो. मग विज्ञानमय काय? म्हणजे ज्ञानमय कुठेतरी शाश्वतपणापर्यंत आहे. चित म्हणजे काय? विज्ञानमय, मग त्या ज्ञानाचं कुठेतरी आचरण आणि म्हणूनच मग त्या लेवलवरती, ज्या विज्ञानमय लेवलवरती, की कशा प्रकारे मग माझं अस्तित्व काय आहे या जगामध्ये किंवा मी कोण आहे हे जाणण्यासाठी आणि या सगळ्याचं सच्चित, मग जे शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे, इतक्या स्तरापर्यंत येऊ शकतात विज्ञानमय. पण कुठेतरी तो ब्लिस, कुठेतरी तो आनंद मिसिंग असतो आणि तो आनंद म्हणजे शेवटचा आनंदमय कोश, जिथे भगवंतांचा वास असतो आणि ज्या भगवान रूपाशी आपण निगडीत असतो. सच्चित आनंद हे भगवंतांचं परिपूर्ण रूप आहे, ज्ञानाने परिपूर्ण, शाश्वत आणि आनंदच आनंद, असं जे शांतीचं सूत्र आपण जाणलेलं आहे, असे हे सर्वोच्च नियंत्रक असलेले परमात्मा, हे पुरुषोत्तम, हे आनंदमय कोशामध्ये आपल्याला पाहू इच्छितात. म्हणून आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे आणि मूळ स्वभाव अध्यात्म आहे. त्या आध्यात्मिक मार्गावर घेऊन हे चिरकाळ टिकणारं सुख घ्यावं ही भगवंतांची इच्छा आहे आणि अशा प्रकारे या कोशातून आपण त्याचं वर्णन केलेलं आहे. मग ही जी आकृती जशी आपण आधीही जाणलेली आहे, मग इथे आपल्याला जाणायचं, या शरीराला जाणायचं, या क्षेत्राला जाणायचंय. मग या क्षेत्राला जाणण्यासाठी काय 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 आवश्यक आहे? तर हे क्षेत्र कशाचं बनलेलं आहे? तर कशाचं बनलंय बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पंचमहाभूते, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिय आणि मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख दुःख, समूह, चेतना आणि धैर्य, या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. तर बघा, म्हणजे कुठल्या 24 तत्वांनी असं आपण बघितलं की ही जी इंद्रिय आहेत, मग इंद्रिय आपण ज्ञानेंद्रिय बघितली, डोळा, नाक, त्याच्यानंतर कान आहे, त्वचा आहे आणि जीभ आहे, ही आपण ज्ञानेंद्रिय बघितली. आणि मग हा मन, बुद्धी आणि अहंकार, खोटा अहंकार, मग ही जी पंच, मग हे पूर्ण शरीर, पूर्ण क्षेत्र कशाचं बनलेलं आहे? तर फक्त पंचमहाभूतांचं नाही, सॉरी, तर या पूर्ण 24 तत्वांनी, ज्या सांख्य योगामध्ये
कपिल मुनींनी आपल्या मातेला जे ज्ञान दिलेलं आहे सांख्य योगाचं, तर त्यामध्ये मग या भागवतामध्ये त्याचं अजून विस्तृत वर्णन आपल्याला ऐकायला मिळतं आणि या तत्वांना आपल्याला जाणता येतं. म्हणजे याचंच कुठेतरी अजून विस्तृतपणे आपण भागवतामध्येही ऐकू शकतो. मग जे आपल्याला इथे दिसत आहेत परमात्म्यामध्ये जे पृथ्वी, आग, वायू, जल आणि अग्नी अशा प्रकारे हे पंचमहाभूत, मग ही पंचमहाभूत म्हणजे 5, त्यानंतर खोटा अहंकार 6, बुद्धी 7, अव्यक्त म्हणजे कशाने तर ज्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली हा आत्मा अव्यक्त आहे असा हा आत्मा म्हणजे 7, त्याच्यानंतर 5, 6, 7, 8 आणि मग 5 कर्मेंद्रिय आणि 5 ज्ञानेंद्रिय आणि मग जे मन आहे आणि 5 इंद्रिय विषय ज्याच्यामध्ये आपण मग त्या कर्मेंद्रियांचे जसं इच्छा आहे, द्वेष आहे, सुख दुःख समूह, चेतना, धैर्य या सगळ्यांचे हे सगळे विषय, इंद्रिय विषय, ती इंद्रिय, मन, बुद्धी, खोटा अहंकार, अव्यक्त आणि पंचमहाभूत या सगळ्यांना मिळून या 24 तत्वांनी हे सर्व शरीर बनलेलं आहे. त्याच्या विकारांसहित संक्षेपाने त्याला क्षेत्र असं म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच मग हे क्षेत्र, या क्षेत्राविषयी जाणणं, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाला जाणणं, मग मी आत्मा नसून, मी हे शरीर नसून, मी हे आत्मा आहे, ही फक्त आपण दुसऱ्या अध्यायामध्ये जाणलंय, पण ते कशा प्रकारे आपण अजून विश्लेषित प्रकारे जाणू शकतो, तर त्यासाठी आपल्याला या एक मिनिट मी सांगते तुम्हाला 24 ते 3 येस, ठीक आहे. आणि म्हणूनच हे 24 येस बरोबर त्याच आकृतीनुसार आहे. तर अशा प्रकारे ह्या 24 तत्वांनी हे शरीर बनलेलं आहे आणि या शरीराशी निगडीत आपल्या सगळ्या बघा, म्हणून जो शरीरधारी, ज्या मन, बुद्धी, मग जे स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, या शरीरधारी भावनेशी आपण कुठेतरी निगडीत आहोत. मग हे ज्ञान मिळवायचं, हे ज्ञान कशाचं, तर या देहधारी भावनेला त्यागून कुठेतरी मी आत्मा आहे आणि आत्मा आणि परमात्मा या ज्ञानाने यांना क्षेत्रज्ञानात जाणणं आणि म्हणूनच त्या भौतिक इंद्रिय विषयांच्या आसक्तीपासून कुठेतरी स्वतःला त्याग करणं, यामध्येच ते ज्ञान दडलेलं आहे. मग कुठलं ज्ञान घेऊन हा आत्मा, कारण हा आत्मा या सगळ्या हे जे शरीर आहे, हे सगळं हा जीवात्मा आहे, हा सगळा हा मोहमायेमध्ये वेष्टिलेला आहे आणि म्हणून त्याला जर या भौतिक जगतामधून बाहेर पडायचं असेल, अशा या आत्मसाक्षात्कारी भावनेकडे वळायचं असेल, तर निश्चितच त्या ज्ञानाची आवश्यकता आहे. मग हे ज्ञान काय सांगते, तर कुठलं ज्ञान जाणून तो स्वतःला त्या भौतिक इच्छांपासून अनासक्त करू शकतो, तर हे ज्ञान आहे ते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकार रहित, जन्म मृत्यू, जरा व्याधी इत्यादींमध्ये दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुलं बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्ये समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परम सत्याच्या तत्वज्ञानात्मक शोध, हे सर्व ज्ञान आहे जे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञानच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, हे सगळ्या गुणांना आपण आधीही जाणलेले, ज्या स्थिताधीर मुनीचे आपण उदाहरण बघितलं, मग ज्या ज्या कालच्या अध्यायामध्ये कुठला भक्त भगवंतांना प्रिय आहे, मग त्या सगळ्या भक्ताची जी आपण लक्षणं बघितली, ज्या भक्ताचे सगळे गुण बघितले, तेच सगळं ज्ञान आपण पुन्हा पुन्हा एकदा बघतोय या 13व्या अध्यायातून. काय ज्ञान आहे, मग ती नम्रता काय आहे, निरहंकार काय आहे, अहिंसा कशा प्रकारे जपावी, सहनशीलता, मग जो शीतोष्ण सुख दुःखच, की कशा प्रकारे उष्ण आणि शीत या सगळ्यामध्ये, मग हिवाळा असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, तो आध्यात्मिक वृत्तीने, आध्यात्मिक उन्नतीने पुढे गेलेली व्यक्ती जी आहे, शुद्ध भक्त आहे, त्याला निश्चितच ती पावित्र्यता आणि ते कशा प्रकारे सहनशीलता आलेली असते, सरळपणा आहे, आध्यात्मिक गुरूंना शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य आणि मग कशा प्रकारे एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा, सामान्य लोकांपासून अलग करणं, कारण आत्मसाक्षात्काराच्या, तर मी शरीर नाही, मी आत्मा आहे आणि त्या आत्म्याला या सगळ्या मोहमायेपासून कुठेतरी अलिप्त करणं, यासाठी या सगळ्या गोष्टींना जाणणं, या ज्ञानाला जाणणं किती आवश्यक आहे. आणि म्हणून परम सत्याचा तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व काही ज्ञान आहे असे मी घोषित करतो आणि त्याच्या व्यतिरिक्त जे काही आहे ते अज्ञान आहे. मग त्याचंच आपल्याला थोडंसं विश्लेषण जे आपण आता वाचलं
तेच पुन्हा दिलेलं आहे. नम्रता काय आहे, निरहंकार काय आहे. आणि मग या ज्ञानाला जाणून बघा, की ह्या ज्ञानाला जाणायचंय म्हणजे काय, तर क्षेत्रज्ञाला जाणायचंय. क्षेत्रज्ञाला जाणायचं, ज्ञानाचं ध्येय काय आहे, ज्ञेय आहे. आणि या ज्ञानाला जाणायचंय म्हणजे या परमात्म्याला जाणायचं आहे. मग हा आत्मा आणि परमात्मा हा भगवंत, हे आत्मा हा परमात्माचाच अंश आहे आणि तो आपल्या हृदयामध्ये निवास करतो. आणि काय काय आपण त्याच्यामुळे मग अनुभवू शकतो, ते ज्ञेय म्हणजे काय हे आपण जाणूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्य करण्याच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग हे जे अनादी आणि माझ्या अधीन असणारं ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणाच्या अत्यंत पलीकडे आहे. कशा प्रकारे, तर हा आत्मा आणि परमात्मा, कारण हा आत्मा आहे, हा या परमात्म्याचा अंश आहे. एक सेकंद ही आकृती, एक मिनिट द्या हं मला. येस. येस. आणि म्हणूनच या परमात्म्याला जाणायचंय म्हणजे काय, तर परमात्मा, मग आपण जसं या भौतिक आणि आध्यात्मिक गोष्टींबद्दल जो फरक जाणलेला आहे, तर या ज्ञेय म्हणजे या क्षेत्रज्ञाला जाणायचंय. या क्षेत्रज्ञाला जाणून काय करायचंय, तर त्या ज्ञानाचं ध्येय म्हणजे क्षेत्रज्ञाला जाणून ते त्यापैकी जो परमात्मा आहे, त्या परमात्म्याला पूर्णपणे जाणणं. मग हा परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो आणि हे जाणल्याने, या परमात्म्याला जाणल्याने तू अमृताचं आस्वादन करू शकशील. आणि कशा प्रकारे, तर हा परमात्मा सर्व सर्व सगळ्याची निर्मिती केलेली आहे, भौतिक आणि आध्यात्मिक जगताची. पण त्यांची इंद्रिय आणि त्यांचं शरीर आणि त्यांचं मन हे सगळं एकच आहे. जशी आपलं शरीर आणि मन हे वेगवेगळे आहेत, आपण भौतिक आहोत, भगवंत हे आध्यात्मिक आहेत. त्यांची एक इंद्रिय ही निरनिराळ्या इंद्रियांचं काम करू शकतात. आणि असे हे भगवंत जे आहेत, त्यांना कुठलाही नियम लागू नाहीये. जरी ते या भौतिक जगतामध्ये त्यांच्या मूळ रूपामध्ये जरी प्रकट होत असले युगामध्ये, तरी त्यांच्यावर त्यांची कुठलीही सक्ती नाहीये कोणावरती आणि त्यांच्यावर कुठलाही या भौतिक जगताचा प्रभाव नाही. ज्या प्रकारे जसं म्हटलं, की राजा जसा त्या अ, अ, जेलमध्ये किंवा त्या गोष्टी बघायला सुपरवायझर किंवा नुसती तिथे एक फेरी मारायला म्हणून येतो, म्हणून राजाला ते नियम तिथले लागू पडत नाहीत. कारण त्या कैद्यांसाठी, त्या सगळ्या तिथल्या गोष्टींसाठी ते नियम लागू असतात. पण याचा अर्थ राजा तिथे आल्यावर राजाला ते नियम लागू नसतात, कारण तो राजा असतो. आणि त्याचप्रमाणे हा परमात्मा आहे. आणि हे माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणाच्या पलीकडे आहे. कशा प्रकारे, हे ब्रह्म हे परमात्म्याचाच अंश आहे, परब्रह्माचाच अंश आहे. आणि म्हणूनच या आत्मा आणि परमात्म्याला जाणणं हे किती आवश्यक आहे. या परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो आहे. सर्वेंद्रिय गुणाभासां सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभृच्चैव निर्गुणम गुणभोक्तृ च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याची प्रकृतीची निर्मितीच ज्या भगवंतांनी केली आहे, ज्या पराशक्तीचा आपण भाग आहोत आणि या सगळ्याची निर्मिती या भगवंतांनी केलेली आहे, त्यांचं मूळ उगमस्थान परमात्मा हे सगळ्या इंद्रियांचं मूळ उगमस्थान आहे. आणि तरीही प्रत्यक्ष परमात्मा मात्र इंद्रिय रहित आहेत, कारण ते सर्व जीवांचं पालन करत असले तरी त्यापासून अनासक्त आहेत. या भौतिक प्रकृतीमध्ये ते कुठल्याही प्रकारे व्यस्त नाहीत, कारण त्यांनी हा अधिकार, जी सूट दिलेली आहे, ती भगवंत कुणावरही, कुठल्याही जीवात्म्यावर भगवंत स्वतःला लादत नाहीयेत. कारण त्यांनी हे ज्ञान दिलेलं आहे आणि त्या ज्ञानाने आपण ठरवायचंय, की त्या भौतिक जगतामध्ये गुरफटून राहायचं आहे का देह नसून आत्मा आहे आणि त्या आत्मसाक्षात्कारी प्रवासामध्ये स्वतःला मार्गस्थ करायचंय. आणि म्हणूनच हे भगवंत प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे. आणि त्याचबरोबर या प्राकृतिक गुणांचा, हे मोड्स ऑफ मटेरियल नेचर, जे 3 त्रिगुण असतात, त्या सगळ्यांचं, त्याची निर्मिती, उत्पत्ती भगवंतांपासून आहे. परंतु त्या त्या गुणांच्या पलीकडे ते गुणातीत आहेत आणि त्याच्या पलीकडे आहेत. आणि म्हणूनच त्यांच्यावर याचा कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाही. बहिरन्तश्च भूतानाम् अचरं चरमेव च सूक्ष्मत्वात् तदभिज्ञेयम् दूरस्थं चान्तिके च यत्. हरे कृष्ण माताजी.
वाचा. हरे कृष्ण. हा. परम सत्य हे सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियाच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहण शक्ती पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि असे हे परमात्मा ज्या ईशोपनिषदामध्ये आपल्याला दिलंय की कशा प्रकारे आंतरिक शक्तींनी, मग भगवंत हे दूरही आहेत आणि जवळही आहेत, कशा प्रकारे भगवंत सांगतायत की माझ्यामध्ये सर्व आश्रित आहेत परंतु मी यापासून अलिप्त आहे, तसे भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहे. परम सत्य हे चराचर प्राणीमात्रांच्या अंतरात म्हणजे हृदयामध्ये स्थान करताय आणि ते बाहेरही आहे, ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या, कारण आपली आपली इंद्रिय ही सदोष आहेत. पुन्हा आपण तेच सांगतो जे दुसऱ्या अध्यायात सांगितलंय की आपली इंद्रिय आपल्याला दर्शवतात ती कुठेतरी सदोष इंद्रिय आहेत, कुठेतरी लिमिटेशन्स आहेत. म्हणून आपल्याला जे दाखवतोय तेवढंच आपण जाणू शकतो, त्याच्या पलीकडचं आपण काहीही जाणू शकत नाही. आणि म्हणूनच त्यांच्या पाहण्याच्या आणि जाणण्याच्या ग्रहण शक्ती पलीकडे असे आहेत भगवंत, आणि ते अत्यंत दूर असलेत. म्हणूनच ज्या उत्तरेने परीक्षित महाराज जेव्हा त्यांच्या गर्भामध्ये होते तेव्हा त्यांना अश्वत्थामापासून ब्रह्मास्त्राचा धोका होता, आणि असे हे परमात्म्यांनी परीक्षित महाराजांच्या हृदयामध्ये असले तरी त्यांनी बाहेर येऊन सुद्धा परीक्षित महाराजांचा त्या गर्भामध्ये त्यांचं रक्षण केलेलं आहे. असे हे भगवंत त्यांच्या आंतरिक शक्तीद्वारे, म्हणून अचिंत्य भेदाभेद एकाच वेळेला तिथेच त्यांनी सर्व ते विश्वरूप दाखवलेले आहे. त्याचप्रमाणे अनेक अजून कथा आहेत की ज्याच्याप्रमाणे भगवंत हे त्यांच्या आंतरिक शक्तीद्वारे कशा प्रकारे दूर असले तरी ते अत्यंत जवळही आहेत, हे त्यांच्या आंतरिक शक्तींमुळेच त्यांना शक्य आहे. आणि असे हे भगवंत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आणि तो ज्ञेय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे हे कृष्ण ज्ञान आहेत, ज्ञेय आहेत आणि ज्ञानाचं ध्येय आहे. कारण त्या त्या सूर्यप्रकाशाच्या किरणासारखे, त्या स्त्रोतासारखे आहेत, तिथे कुठेही वाचू शकत नाही. कारण जो स्त्रोत येतोय प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत आहेत, आणि अशा प्रकारे जो काही स्त्रोत भगवंतांपासून येतो आहे त्या सगळ्याला कोणीही त्या स्त्रोतापासून सुटलेलं नाहीये. आणि म्हणूनच कृष्णापासून जे काही आहे हे ज्ञान, ज्ञेय आपण हे सगळं मिळवतोय कारण भगवंत आपल्या हृदयामध्ये स्थित आहे, आणि तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. अशा प्रकारे भगवंतच नॉलेजचं ऑब्जेक्ट म्हणजे ज्ञान आहे, ज्ञेय आहे, आणि ज्ञानाचं ध्येय हे देखील तेच म्हणजेच ज्ञेय आहे. असे परमात्मा आहेत, असे परम कारण भगवंत पुरुषोत्तम आहेत. सॉरी, अशी ही सुंदर आकृती आहे कठोपनिषदामधली. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा प्रकारे क्रियाकल्पांचा क्षेत्र म्हणजे शरीर, ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझेच भक्त हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशा क्रियाकलापांचं शरीर, क्षेत्र, ज्ञान आणि ज्ञेय यांचं थोडक्यात भगवंतांनी जे वर्णन केलेलं आहे, केवळ भक्तच पूर्णपणे हे समजू शकतात. आणि अशा प्रकारे भगवंतांच्या स्वभावाची, मग ज्या कठोपनिषदामध्ये आपल्याला दिसतंय की परमात्मा इथे वसलेले आहेत आणि हा आत्मा, हा जीवात्मा इतका या मोहमायेमध्ये घडून गेलेला आहे की आपल्याला काय आपण आहोत आणि आपल्याला परमात्म्याचा आपण अंश आहोत हेच सगळ्याचा विसर पडलेला आहे. कारण तो कुठेतरी भौतिक जगतामध्ये त्यांनी स्वतःला, त्या जीवात्म्याला गुंफवून घेतलेला आहे. आणि म्हणूनच भक्तच पूर्णपणे जाणू शकतात की या गोष्टीमध्ये अडकणारे. म्हणून भगवंत म्हणतात ना की या जे भगवंतांनी सांगितलंय, प्रभुपादांनी त्यांच्या तात्पर्यामध्ये खूप सुंदर प्रकारे दिलेलं आहे की मग या फळांचे भोग, जसं एखाद प्रभुपादांना बीच वरून जाताना काही लोक मासेमारी करताना दिसले, तेव्हा मासाला गळाला येईल का म्हणून लावून बसलेले जाळं, तेव्हा ते म्हणतात बघा हे सर्फिंग करतायत पण ते सफरर्स आहेत, कारण पुढच्या जन्मी त्यांना ती माशाचाच जन्म मिळणार आहे. जशा प्रकारे एखाद्याला वाटत असतं की वस्त्र जास्त घालू नये आणि मग त्यांची इच्छा असते, त्याचप्रमाणे त्यांना झाडाचा जन्म, जे अनेक हजारो वर्षे विवस्त्र असतात, अशा प्रकारे कमीत कमी कपडे घालण्याची ज्यांना हौस असते आणि ज्यांना ती इच्छा असते, अशा त्यांच्या त्या इच्छांनी म्हणजे त्या कर्मफळांचे भोगही भोगले जातात. कर्मफळांचा उपभोग घेतला जातो आणि त्याच्याबरोबर त्याचे भोगही भोगायला लागतात. आणि म्हणूनच जर त्या कर्माचं पूर्णपणे जे काही
करतो आहे ते भगवंतांना अर्पण केलं तर निश्चितच त्या कर्म बंधनामध्ये बदले जात नाही. अशी ही आकृती आपल्याला सांगते, की आत्मा इतका जीवात्मा वेढलेला आहे भौतिक याच्यामध्ये, की त्याचं परमात्मेकडे लक्ष नाही. तो परमात्मा सगळ्याचं निरीक्षण करतोय आणि परमात्मा सगळं ऑब्झर्व्ह करतो आहे. आणि अशी ही भौतिक प्रकृती हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादि असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण भगवंतांनी जी सूट दिलेली आहे, त्यांचे विकार आणि त्रिगुण, कारण त्रिगुणांच्या प्रभावाखाली हा जीवात्मा जगतोय आणि तो मोहमायेमध्ये पूर्णपणे वेष्टीला गेलेला आहे, मोहमायेमध्ये पूर्णपणे अडकला गेलेला आहे आणि म्हणूनच या जीवात्म्याला भगवंतांनी स्वतःला कधीही लादलेलं नाहीये. जसं आधीच्याही अध्यायांमध्ये उल्लेख केलेला आहे, जेव्हा या इच्छांनी मनुष्य जेव्हा हा इच्छा व्यक्त करतो, त्या इच्छा कुठेतरी त्याला त्या पुढचे जन्म देत राहतात आणि पुन्हा ते जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या चक्रामध्ये तो पुन्हा पुन्हा अडकलेलाच असतो. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात आणि म्हणूनच ही जी मोहमाया आहे ही कनिष्ठ शक्ती आहे भगवंतांची, त्याचा उपभोग ही पराशक्ती, ही आध्यात्मिक शक्ती सतत घेत असते, हे जाणायचं आहे. कारण मग काय त्याला हवंय बघा, कार्यकारण कर्तृत्वे हेतु प्रकृतीरुच्यते, पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रकृती ही सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते, तर जीव या संसारातील विविध सुखदुःख उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच प्रकृती बघा, बीज देणारे पिता हे भगवंत आहेत, प्रकृती ही माता आहे. कारण प्रकृतीमधले जे त्रिगुण आहेत कार्यकारणांना कारणीभूत असल्याचं, कारण या प्रकृतीपासून, मग प्रकृतीपासूनच, कारण ती मोहमायेने वेष्टिलेली आहे आणि म्हणून जीव या संसारातील विविध सुखदुःखांच्या उपभोगास कारणीभूत. कारण या प्रकृतीमध्ये, या मोहमायेमध्ये जे काही इच्छा व्यक्त केल्या जातात, जे काही त्यांच्याकडून उत्पन्न केलं जातात, भाव उत्पन्न होतात, त्या सगळ्याचा उपभोग म्हणजे कुठेतरी त्या सुखदुःखांच्या उपभोगामध्ये ते कारणीभूत असतात. बघा, प्रभुपादांनी सांगितलंय, की आजकाल लोकांना चिरोफोबिया पण होतो. कारण उद्या जर कुणाला काही चांगलं काही बातमी मिळाली, तरी ती व्यक्ती पूर्णपणे त्याचं सुख घेऊ शकत नाही. कारण मनामध्ये चिंता असते, अरे आपल्याला पुढे जाऊन वाईट तर अजून काही होणार नाहीये किंवा काहीतरी, अशी एक सामान्य हा दृष्टिकोन असतो. परंतु कशा प्रकारे म्हणजे त्या त्या संधीला, त्या गोष्टीला सुद्धा पूर्णपणे उपभोगू शकत नाही. कारण ते क्षणभंगूर असतं हो, त्याचा आरंभ आहे आणि त्याला अंतही आहे. पण जे भगवंतांच्या धामाला पोहोचतायत, जे भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करून ज्या प्रकारे हा जीर्ण देह त्यागल्यावर भगवंतांच्या धर्माला, भगवंतांच्या परमधामाला पोचल्यानंतर निश्चितच या गोष्टी जाणण्याची गरज उरत नाही आणि मग निश्चितच त्या कर्मबंधनातून मुक्ती मिळू शकते. आणि मग कशा प्रकारे ह्या इच्छा व्यक्त केल्या जातात बघा, की या इच्छा, जसं मांसाहार करायचा आहे, मग परस्त्रीशी संबंध राखला जातो, मग त्याप्रमाणेच ते जन्म, डुकराचा जन्म मिळतो, कशा प्रकारे वाईट माणसाचा जन्म मिळतो, अशा प्रकारे ते नरक योनीमध्ये जाऊन ते भोग भोगायला लागतात. प्रकृती ही सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचे आणि जीव या संसारातील विविध सुखदुःखांच्या आणि म्हणूनच त्याच्या उपभोगामध्ये तो स्वतः कारणीभूत असतो, कारण तो त्रिगुणांच्या प्रभावाखाली जगत असतो आणि म्हणूनच त्याच्या उपभोगामध्ये तो कारणीभूत असल्याचं म्हटलं आहे. पुरुषः प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिजान गुणान कारण गुण संगोस्य सत्सद योनी जन्मसु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनीमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, जसं म्हटलं, की ज्या इच्छा व्यक्त केल्या जातात, जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करत असतो आणि त्याच्यामध्ये प्रकृतीमध्येच आपलं जीवन व्यतीत करत असतो. मग या भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे, कारण या कनिष्ठ प्रवृत्तीशी संग केल्यामुळे त्याला हे सगळं अनुभवायला लागतं आणि म्हणूनच त्या विविध योनींमध्ये, कशा प्रकारे निरनिराळ्या योनींमध्ये माणसाला 84 लक्ष अशा योनींमध्ये या मनुष्याला जन्म घ्यायला लागतो, ज्या प्रत्येकामध्ये आपल्याला दिसतंय बघा, की कशा प्रकारे परमात्मा दिसतो आहे आणि अशा या योनींमधून जन्म घ्यायला लागतो आणि मग या निरनिराळ्या प्रकारच्या योनींमधून मग वनस्पतींपासून, प्राण्यांपासून, मग हिंस्त्र जे पाळीव प्राणी आहेत, जे अक्वॅटिक अॅनिमल्स आहेत आणि मग सगळे हिंस्त्र जे काही श्वापद आहेत किंवा प्राणी मात्र आहेत आणि त्याच्यावरती मग मनुष्य आहे आणि जो
भौतिक प्रकृतीशी संग करतो त्याच्यामुळे हे घडतं आणि त्याला विविध योनींमध्ये चांगले बरे वाईट प्राप्त होते. खूप सुंदर श्लोक आहे बघा. उपद्रष्टा हनुमंता च भर्ता भोक्ता महेश्वर हा परमात्मेति चाप्युक्तो देहेस्मिन् पुरुषः परहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तरी या शरीरात आणखी एक आहे, एक दिव्य भोक्ता, जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण त्या परमात्म्याच्या अनुमतीशिवाय काहीच घडत नाही हो. मग जे काही इच्छा मी म्हटलं ना, मग भले चोरी करणारा चोर असतो ना, त्याला सुद्धा अनुमती भगवंतच दिली जाते, तरच तो चोरी करतो. कारण मग तुम्ही म्हणाल का काय एवढं सगळं करून, की पापी गोष्टींना कशा प्रकारे तो मनुष्य पापी गोष्टींमध्ये पुन्हा तो स्वतःला व्यतीत करतो किंवा व्यस्त करतो. कारण मग ती जी इच्छा दिली आहे ना, त्याच्याने आध्यात्मिक मार्गावर उन्नती करण्याऐवजी कुठेतरी भौतिक बंधनांमध्ये मला हे हवंय, ते हवंय म्हणूनच त्या वाईट प्रवृत्तीला कुठेतरी बळी पडलं जातं. आणि म्हणूनच हा जो परमात्मा आहे त्याची अनुमती प्रत्येक गोष्टीला आवश्यक असते. उपद्रष्टाच्या अनुमंता म्हणजे कशा प्रकारे त्या गोष्टीची परवानगी, की ज्यांच्यामुळे जे परमात्मा आपल्या हृदयामध्ये वसलेले आहेत त्यांच्या अनुमतीशिवाय कुठलीही गोष्ट घडत नाही. मग जसं आपण म्हणतो की ही अनुमती किती आवश्यक आहे. मग ज्या यशोदा मातेची गोष्ट सांगितली, की इतका सुंदर तो वात्सल्य रस आहे, जी दाम उदराला बांधायला बघत असते, पोटाला जेव्हा ते दोरखंड जे एक दोरी बांधायला बघत असते, परंतु तिथे भगवंतांची अनुमती आणि त्या परमात्म्याचे त्या जीवाचे प्रयत्न हे दोन्हीची आवश्यकता असते आणि मगच तो परमात्मा जर अनुमती दिली तर निश्चितच ती गोष्ट पुढे जाऊ शकते. आणि अशा प्रकारे या परमात्म्याला या या परमात्म्याला आपल्या हृदयामध्येच वसलेला आहे, त्याला जाणणं किती आवश्यक आहे. आणि म्हणूनच तो देखरेख करणारा आणि त्याच्याच बरोबर तो अनुमती देणारा असे ते भगवंत आहेत. मग हे ज्ञान कोण देऊ शकतं? आपल्याला ज्ञानाचे चक्षु देणारे हे उत्तम आध्यात्मिक गुरुकडून हे ज्ञान मिळू शकतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधीचे तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते. त्याची वर्तमान स्थिती कशी असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार यांच्या संबंधातले तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते. मग तो पुन्हा त्या जीवाला त्या भौतिक प्रकृतीमध्ये अडकवत नाही. म्हणून तो भगवंतांच्या नामस्मरणामध्ये, भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला विलीन केल्यानंतर, त्या आध्यात्मिक मार्गावरती उन्नती घेतल्यानंतर, कारण हे ज्ञान जे परीक्षित महाराज, शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना देत आहेत, त्या 7 दिवसामध्ये भगवंतांनी जाणलेलं आहे की कशा प्रकारे या सगळ्याची वर्तमान स्थिती त्यांची कशीही असली तरी पुन्हा ते या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यू जरा व्याधीमध्ये पुन्हा जन्म घेणार नाही. आणि म्हणूनच ही संलग्नता जी सांगितलेली आहे, जीव, त्रिगुणांचा विकार आणि भौतिक प्रकृती या संबंधीचं तत्व जाणणं हे अत्यंत आवश्यक आहे. की भौतिक प्रकृती ही कुठेतरी मोहमाया आहे. जीव या प्रकृतीमध्ये अडकून त्या भौतिक प्रकृतीचा उपभोग घेत असतो आणि त्याच्यावर प्रभाव कोणाचा असतो? सत्व, रज, तम या त्रिगुणांचा प्रभाव असतो. त्यामुळे तो जीवात्मा त्या प्रकारचे क्रियाकलाप करीत असतो. मग हे ज्ञान कशाद्वारे मिळू शकतं? तर काहींना ध्यानाद्वारे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काहींना ध्यानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, तर काहींना निष्काम कर्माद्वारे म्हणजे फलदायी इच्छांशिवाय परमात्माचा साक्षात्कार होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या गोष्टी कशा आजमावू शकतात? तर ज्ञानाद्वारे. ज्या वेदांत सूत्रांना, शास्त्रांना जर वाचन केलं तर त्या ज्ञानातून तुम्हाला मिळू शकेल. वाचलं, आध्यात्मिक वाचन केलंस म्हणून प्रभुपाद म्हणतात, मी माझ्या पुस्तकामधून जिवंत आहे, मी आहे तुमच्या बरोबर, मी सगळ्या माझ्या पुस्तकामधून प्रभुपाद वाणी तुम्हाला जी शेअर केली आहे, रोज 5 मिनिटं का होईना ऐकण्याचा प्रयत्न करा. एखादं पान भगवद्गीतेचं वाचण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की या ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे तसंच काही निष्काम कर्म केल्यामुळे अशा प्रकारे परमात्म्याचा साक्षात्कार होऊ शकतो. म्हणजे एक ब्राह्मण, एक शूद्र असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, तो निश्चितच भगवंतांना प्राप्त करू शकतो. पण फक्त त्या तिथे कुठेतरी अनुसरण करण्यासाठी आणि तिथे कुठेतरी श्रद्धा पुन्हा आवश्यक आहे. आणि म्हणूनच हे ज्ञान घ्यायचंय, हे ध्यान करायचं आहे आणि त्या निष्काम कर्मातून निश्चितच हे ज्ञान मिळेल, जिथे भक्त हे जाणू शकतो, अभक्त हे जाणू शकत नाही. आणि म्हणून त्या अनुशीलनाद्वारे, अनुसरण केल्यामुळे काहींना निष्काम फलद्वारे म्हणजेच त्या फलदायी अपेक्षेविना
परमात्म्याचा साक्षात्कार होतो. असं हे ज्ञान बघा उत्तम आध्यात्मिक गुरु ज्ञान देत असतात. आणि म्हणूनच मग जर जर कोणी सकाम कर्मामध्ये अडकलेले, जे आपण 3-4 अध्यायामध्ये बघितलं, की अशांचं काय होतं मग? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूचा मार्गही ओलांडतात. हरे कृष्ण. म्हणून जे लोक सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत आणि आध्यात्मिक ज्ञानामध्ये जर त्यांना परिचय नसला, तर उत्तम आध्यात्मिक गुरुकडून ते ज्ञान घेण्यासाठी या जे निष्काम कर्मामध्ये आहेत, जे भक्त आहेत, त्या भक्तांचं असोसिएशन, त्या भक्तांची संलग्नता राखून मग जर आपण या अभक्तांना जर त्यांचं ब्रह्म म्हणून विश्वास आहे आणि त्यांना जर त्या मार्गाने आपण घेऊन गेलो, परमपुरुषाची पूजा करू लागतात, अशा प्रकारे भगवंतांच्या पूजेमध्ये ते स्वतःला विलीन करून घेऊ शकतात. अधिकाऱ्याकडून म्हणजे या उत्तम आध्यात्मिक गुरुकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे त्यांच्या मृत्यूच्या फेऱ्यातूनही त्यांचं ते मार्ग जन्म मृत्यूचा मार्गही ओलांडू शकतात. असं हे ज्ञान देवहूती मातेला कपिल मुनी देत आहेत. आणि अशा प्रकारे जरी जरी या आध्यात्मिक ज्ञानाला परिचित नसलेले लोक असले तरी भक्त जेव्हा त्यांना या मार्गावरती घेऊन येतात, तेव्हा निश्चितच जसं बघा की काही मुलं चाललेली आहेत, चला पिक्चरला जाऊया का रे, म्हणून अजून 10 जण त्यांना जोडली जातात. पण आध्यात्मिक मार्गावरही तशीच प्रगती साधणं हे आवश्यक आहे. आणि म्हणूनच जे डिवोटीज असतात, जे भक्त असतात, ते त्यांच्यामध्ये निश्चितच या गोष्टी शेअर करत असतात आणि त्या गोष्टींचं तेवढं संवाद होत असतात. आणि मला असं वाटतं कुठेतरी हीच आध्यात्मिक उन्नती साधली जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरतर्षक, चर आणि अचर असे जे तू काही अस्तित्वात पाहत आहे ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होते हे जाण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जी काही हे संशोधन केली जातात किंवा कुठल्याही प्रकारचे हे शोध लावले जातात, चर आणि अचर असो, म्हणजे चलणारी व्यक्ती किंवा चर किंवा अचर व्यक्ती असो, की हलणारं न हलणारं जे काही अस्तित्वात पाहत आहेत ते क्षेत्रज्ञाच्या, कारण ते शरीर आहे, पण त्या शरीरामध्ये जर क्षेत्रज्ञ नसेल, तो आत्मा आणि परमात्मा नसेल, तर ते फक्त शरीर आहे हो. मग ते शरीर नश्वर आहे. मृत्यू पावल्यानंतर त्या शरीराला बॉडी असं संपादन केलं जातं, कारण ते शरीर नश्वर आहे. परंतु क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांची संलग्नता दर्शवणारं आणि त्यांच्या संयोगापासून जे काही निर्माण होतं ते निश्चितच आपल्याला अजून जाणता येईल. आणि तेच आपण जाणू शकतो की हा शरीर नाही, आत्मा आहे आणि हा आत्मा एक चैतन्य आहे त्या शरीरामधलं. बघा की मग हा आत्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो. समम सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यस्व विनश्यन्तं यपश्यति स पश्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व देहामध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून पंडित समदर्शिन, आधी सुद्धा आपण या अध्यायात बघितलं की ज्या प्रकारे एकाच अंशातून मी सगळं विश्व व्यापलेलं आहे, अशा भगवंत सांगतायत परमात्म्याला कोण जाणू शकतं? जो सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो, की ज्या जीवात्म्या बरोबर ती परमात्मा सुद्धा तिथे हजर आहे. ह्याला जे या मनुष्य जो जाणू शकतो तो निश्चितच जाणू शकतो हे नश्वर शरीर आहे, पण हा आत्मा अविनाशी आहे आणि याचा कधीही विनाश होत नाही, हे तो यथार्थ रूपाने पाहू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही. याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग सगळ्यांमध्ये प्रत्येकामध्ये त्याला मग एखादी चांडाळ असू दे, एखादी कुत्रा असू दे, मांजर असू दे, गाय असू दे, हत्ती असू दे किंवा त्या हत्तीला चालवणारा माहूत असू दे, कुठल्याही कोणीही असू दे, परंतु त्या ब्राह्मणाला, त्या वैष्णवाला निश्चितच सर्वांमध्ये परमात्मा दिसतो आहे. आणि म्हणूनच तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही, त्याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः
काही करत नाही हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे हे शरीर आहे पण त्याला चालवणारा कोण आहे? हो, आत्मा आहे, ड्रायव्हर. ती गाडी नुसती पार्क केली तर गाडी आहे, पण पण ती चालवलीच नाही तर तशीच ती पडून राहील, मग ती नुसतीच गाडी आहे. पण त्याच्यामध्ये जेव्हा ड्रायव्हर आरूढ होतो आणि तो ड्रायव्हर चालवतो तेव्हा ती गाडीमध्ये जीव येतो. त्याचप्रमाणे हा प्रत्यक्ष बघतो आहे की मी काही करत नाही, तर त्याप्रमाणे जो पाहतो हे पाहतो की जो आत्मा आणि परमात्मा हाच सगळं चैतन्य देतो आहे आणि तोच सगळ्या क्रियाकलाप करतो आहे. हे जो पाहतो, जो प्रत्यक्ष अनुभवतो, तो निश्चितच या भौतिक जगतामध्ये पुन्हा परतून येत नाही. आणि का? कारण हा आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. परंतु ज्याप्रमाणे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मसृष्टीत स्थित असलेला आत्मा त्या शरीरात वसलेला असला तरी शरीरात मिसळत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून अथांग पसरलेलं आकाश किंवा बघा अथांग पसरलेला समुद्र आहे, त्याच्यावरती निरभ्र असं आकाश आहे, जे अगदी आपण थेट पर्यंत बघितलं तरी ते आकाशच दिसतं आणि अनंत असं आकाश आहे, ज्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत, कारण ते इतकं त्याचं असं असा त्याचा आहे की कुठल्याही सूर्य चंद्र मग या सगळ्या शक्ती आहेत भगवंतांच्या, परंतु या कशातही ते मिसळताना समुद्र असो किंवा या सगळ्यामध्ये कुठेही आकाश मिसळत नाही. त्याचप्रमाणे काय की ब्रह्मसृष्टीत स्थित असलेला हा आत्मा जो आहे, हा जीवात्मा आहे, हा या शरीरामध्ये त्याच्या शरीरामधल्या पेशी, रक्त, मांस, हाड या कशामध्येही तो मिसळत नाही. त्याचं अस्तित्व हे वेगळं असतं आणि म्हणूनच हा आत्मा, हा आपण शरीर नसून हा आत्मा आहोत आणि हे आत्मा म्हणजे हे शरीर बदलतंय आणि एक शरीर टाकून दुसरं शरीर धारण करत आहे आणि असा हा आत्मा शरीरात वसलेला असला तरी शरीरामध्ये मिसळत नाही. तो शरीराच्या आत आहे, तो शरीराला मिसळणारा नाहीये आणि म्हणूनच हे जाणायचं आहे की आकाशाप्रमाणेच आत्मा आणि आत्मा हा शरीराच्या पासून वेगळा आहे आणि आपण शरीर नसून आत्मा आहोत ही भावना कुठेतरी आत्मसात करण्याचा प्रयत्न केला जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, त्या आत्म्याने ते चैतन्य आहे. मनुष्य मृत्यू पावल्यानंतर ते चैतन्य शरीरातून निघून जातो आणि म्हणूनच जसा सूर्य एकटाच या विश्वाला, सगळ्या विश्वाला जो प्रकाशित करतो, सूर्य सगळ्या विश्वाला दैदिप्यमान करतो, त्याचप्रमाणे हा जो आत्मा आहे हा पूर्ण शरीराला चैतन्य देतो आणि शरीरातील हा जीव चैतन्याने सगळं शरीर प्रकाशित, हा जीवात्मा आहे, हा या शरीराला पूर्णपणे प्रकाशित करतो, पूर्णपणे उत्तेजित आणि चैतन्यमय करतो. असा हा आत्मा हा शरीरामध्ये आतमध्ये असतो आणि म्हणूनच तू शरीर नाही आत्मा आहेस आणि हा आत्मा शरीराच्या आतमध्ये आहे, तो कुठेही शरीरामध्ये मिसळत नाही. हे जो जाणतो आहे तो या भौतिक बंधनामध्ये पुन्हा परतून येत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात, ते परम ध्येयापर्यंत पोहोचतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्यांनी ज्यांनी ज्ञानाचे चक्षु धारण केलेले आहेत, ज्यांना हे ज्ञानाचे चक्षु आहेत, की जे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाच्या या संलग्नतेला, काय आहे क्षेत्र? क्षेत्र म्हणजे 24 तत्वांचं शरीर आणि क्षेत्रज्ञ हे दोन आहेत, जे आत्मा आणि परमात्मा, आणि जर आत्मा हा शरीरामध्ये कुठेही मिसळत नाही, तो शरीराच्या पासून वेगळा असतो आणि त्याचं अस्तित्व वेगळं असतं. जसं आभाळ कुठेही कुठल्याही प्रकारे मिसळत नाही कशामध्ये, त्याचप्रमाणे हा आत्मा शरीरात मिसळत नाही, तो शरीराच्या आत असतो, पण आपण शरीर नसून आत्मा आहोत आणि हा आत्मा शरीराच्या आतमध्ये आहे. हे जो जाणतो आहे हा पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून येणार नाही. असे हे ज्ञानाचे चक्षु ज्यांनी धारण केलेले आहेत ते निश्चितच आपल्या परम ध्येयापर्यंत पोहोचतात. किती? त्रयोदशोध्याय समाप्तः. प्रयत्नपूर्वक तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न केलाय. कुणालाही काही प्रश्न असतील तर चॅटमध्ये निसंकोचपणे विचारा. हरे कृष्ण सगळ्यांना. चॅटमध्ये आहेत प्रश्न काही माताजी? भक्ती कशी करावी याच्यासाठी स्टडी हवा माताजी. वसुधा माताजींनी विचारलं होतं. एक मिनिट. भक्तीसाठी
स्वाभिमानी म्हणजेच खोटा अहंकार म्हणू शकतो का? हो, तो खोटा अहंकार म्हणजे स्वाभिमान. अभिमान असावा परंतु गर्व नसावा. गर्व म्हणजे खोटा अहंकार स्वतःविषयीचा. कारण कुठेतरी जेव्हा काय म्हणतो ना, एक प्रकारचा नशा येते की मग हवेत हवेत जातात ते, की मग तो मी अहंकार, माझं आहे सगळं, माझं मीपणा जेव्हा स्वतः समोर येतो, तो खोटा अहंकार प्रभूजी. माताजी रेकॉर्डिंग स्टॉप कर. हा, रेकॉर्डिंग. आत्मा ही आकृती. हो, येस. अच्छा, थांबवलं. सॉरी, शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवते. येस.